Hi friends, good morning. It's early morning today. Normally the temperature in India doesn't go below 10, especially in Kolhapur or in Maharashtra, the range of temperature doesn't go below 10, but I guess it's very cold today. It's very very cold today and it's freezing out here. I was taking a walk today morning nearby my farm. So I was freezing a lot. I could not bear the temperature. It was so low and I'm sure it must have gone below 10. So normally it doesn't go below 10. We have got a temperature around at 30 degrees normally in Kolhapur or in Maharashtra, but in this time it has gone below 10. So it was really really very freezing. So to avoid myself from running cold, I wore one hat on my head and I took a walk. So this was regarding my morning. I normally wake up early in the morning at 6 o'clock and I do exercise. I go for cycling, I go for a walk. Sometimes I do yoga in my home. So these are the activities which I do in my home every single day, because I think if you want to maintain a healthy life, fit life, if you want to be physically fit, you have to do some sort of exercise. It may be walking, it may be running, it may be swimming, it may be cycling, it may be taking a walk, it may be yoga, whatever it may be. But you have to do something if you want to stay fit. If you don't do exercise, you cannot stay fit. So I advise all of you to do something as far as your fitness is concerned. Do not avoid doing exercise. You have to do it. Okay, apart from this, what I want to talk about now. Certainly, I don't want to talk about fitness. I'm here to talk about something else. You are all the students of Shahaji College. It's a very well-known college. It is one of the best colleges we have got today. So, I'm going to talk about some different issues, which is very important as far as your life is concerned. I'll do one thing. I'll take a seat here, okay, so that I can speak in a controlled and relaxed manner. Okay, is that fine with you? Okay, I have occupied my chair. Okay, so the topic which I'm going to talk about today is language. Now, what is language? Baga, manje, now I'm shifting myself to Marathi language. म्हणजे मला मराठीमध्ये पण थोडं बोलायचं आहे आणि इंग्रजीमध्ये पण थोडं बोलायचं आहे. मला दोन्ही लँग्वेजमधला डिफरन्स आणि का लोकांना इंग्रजी आवड वाटतं याच्याबद्दल मला बोलायचं आहे. तुम्हाला मित्रांनो आश्चर्य वाटेल की मी माझं लाईफ जे आहे, मी सरकारी शाळेमध्ये शिकलो, मराठी शाळेमध्ये आणि ग्रामीण भागामध्ये. अशी एक वेळ होती की मला एकही शब्द इंग्रजीमध्ये बोलता येत नव्हतं. आय वॉज नॉट एबल टू स्पीक इवन अ सिंगल सेंटेन्स इन इंग्लिश लँग्वेज अँड आय वॉज रिस्पॉन्सिबल फॉर दॅट, नोबडी एल्स. बट यू कॅन सी टुडे दॅट आय कॅन स्पीक व्हेरी फ्लुएंटली. आय कॅन स्पीक एनीथिंग इन द वर्ल्ड इन फ्रंट ऑफ एनीबॉडी. Even if you say me to talk to a group of say 1000 people, I can go there and I can deliver a very good, very nice speech. So I have achieved that sort of fluency. I have achieved that kind of a confidence. But 10 years ago, 15 years ago, I was not able to speak even a single sentence in English language. I was a very rookie person. I was a very less qualified person as far as language was concerned. So if I can learn English, why can't you learn English? So this is my basic question. जर मला इंग्लिश येऊ शकतं तर तुम्हाला काही येऊ शकत नाही. एक वेळ असा होता की मला काहीच इंग्लिश येत नव्हतं, पण मी शिकलो. मराठी मीडियममधला विद्यार्थी, ग्रामीण भागामधला विद्यार्थी, सरकारी शाळेमधला विद्यार्थी हा जर इंग्रजी शिकू शकत असेल, फारसे रिसोर्सेस अवेलेबल नसताना, फारशी पुस्तकं अवेलेबल नसताना, देन वाय कांट यू स्पीक. तर माझ्या मते इंग्रजी शिकणं हे फार सोपं आहे, अतिशय सोपं आहे. फक्त तुम्ही हार मारू नका. त्याला एक मार्ग आहे, प्रॉपर मार्ग आहे. तो मार्ग तुम्ही फॉलो केला तर सर्टनली यू कॅन लर्न एनी लँग्वेज, नॉट ओनली इंग्लिश, यू कॅन लर्न एनी लँग्वेज. सो आय हॅव टेकन आउट सम पॉईंट्स रिगार्डिंग इंग्लिश लँग्वेज अँड आय एम गोइंग टू डिस्कस अँड ॲड्रेस दोज पॉईंट्स रिगार्डिंग इंग्लिश, सो दॅट यू कॅन कम टू नो अबाउट द वेज टू लर्न इंग्लिश. फर्स्ट ऑफ ऑल आय वॉन्ट टू टेल यू समथिंग रिगार्डिंग लँग्वेज. इन इंडिया
in India, mark my word, mark my sentence, what I want to say, in India, talent is measured by language and beauty is measured by the tone of the skin. Listen what I mean to say and listen what I have said. In India, talent is measured by the language you speak and beauty is measured by the tone of your skin. Now, what do I mean by this? See, talent lies within your brain, within your head. It is the skill, it is the level of skill, it is the kind of skill that you have got. Language is not the skill. Okay? भारतामध्ये प्रॉब्लेम काय होतो की एखादा व्यक्ती फाट फाट इंग्लिश मध्ये बोलतो याचा अर्थ लोक असं घेतात की तो व्यक्ती फार हुशार आहे. नो, असं काही नसतं. एखादा व्यक्ती फाटफाट इंग्रजीमध्ये बोलतो म्हणजे तो हुशार आहे असं आपण म्हणू शकत नाही. फार फार तर आपण असं म्हणू शकतो की त्याला इंग्रजी चांगलं येतं, पण त्याच्याकडे कौशल्य आहे का, त्याच्याकडे ज्ञान आहे का, हे आपण सांगू शकत नाही. एखादा व्यक्ती फाटफाट मराठी बोलतो, फाटफाट मराठी बोलतो, फाटफाट हिंदी बोलतो, अतिशय चांगलं मराठी बोलतो, अतिशय चांगलं हिंदी बोलतो, याचा अर्थ तुम्ही असा घेणार आहात का की तो हुशार व्यक्ती आहे? भारतामध्ये प्रॉब्लेम काय होतो की एखादा व्यक्ती जेव्हा इंग्रजी बोलू लागतो त्यावेळेला बाकीच्या लोकांना असं वाटतं की तो फार हुशार व्यक्ती आहे. नाही, असं नसतं. इंग्रजी येणं म्हणजे हुशारीचं प्रतीक नाही. कुणीही इंग्रजी बोलू शकतं, इंग्रजी ही लँग्वेज आहे. मग आपण असं म्हटलं पाहिजे की तो व्यक्ती इंग्रजीमध्ये फाटफाट बोलतो म्हणजे तो हुशार असेल, तर मी मराठीमध्ये फाटफाट बोलतो म्हणजे मी पण हुशार असलं पाहिजे. लँग्वेज ही वेगळी गोष्ट आहे, हुशारी ही वेगळी गोष्ट आहे. सो यू कॅनॉट जज टॅलेंट बाय लँग्वेज. टॅलेंट लाईज हिअर. इट इज द स्किल. इट इज द स्किल दॅट यू हॅव गॉट इन युअर हेड, इन युअर ब्रेन. That does not have anything to do with the language. If somebody speaks fluent English, that does not mean he is a talented person. No, it's not like that. So keep that one thing in mind. इंग्रजी मध्ये बोलणं म्हणजे हुशारीचं प्रतीक नाही. आज जर तसं असतं तर मराठीमध्ये फाटफाट बोलणारा व्यक्ती, हिंदीमध्ये फाटफाट बोलणारा व्यक्ती, स्पॅनिशमध्ये फाटफाट बोलणारा व्यक्ती, हा पण मग आपण हुशार म्हटला पाहिजे. इंग्लिश बोलणं म्हणजे हुशारीचं प्रतीक नाही, हे लक्षात घ्या तुम्ही. त्यामुळे एखादा व्यक्ती इंग्लिशमध्ये बोलत असेल तर तुम्ही घाबरून जाऊ नका की अरे हा काहीतरी खूपच हुशार व्यक्ती आहे, खूपच टॅलेंटेड व्यक्ती आहे, असं काही नसतं. इट्स नॉट लाईक दॅट. ओके, दॅट इज वन थिंग. आणि दुसरी गोष्ट, भारताचा प्रॉब्लेम काय आहे की ज्याचा रंग गोरा त्याला लोक सुंदर म्हणतात. डू यू अग्री विथ मी? एखादा व्यक्ती तुम्हाला दिसला आणि त्याच्या स्किनचा टोन, रंग पूर्ण व्हाईट असेल, पांढरा असेल, तर तुम्ही त्याला काय मस्त दिसतो, सुंदर दिसतो, झकास दिसतो असं म्हणतात. पण तसं नाही आहे. सौंदर्य हे कुठं असतं? तुमच्या डोळ्यामध्ये असतं, तुमच्या नाकामध्ये असतं, तुमचा चेहरेपट्टी, तुमच्या चेहऱ्याची ठेवण, केसांची ठेवण, याच्यामध्ये तुमचं सौंदर्य ठरतं. भारतातील सगळेच लोक, बरेचसे लोक ग्रामीण भागामधले किंवा बहुतांशी लोक हे सावळ्या रंगाचे किंवा काळ्या रंगाचे असतात. म्हणजे ते काय सुंदर नाही आहेत का? मी तर कुठं गोरा आहे. म्हणजे एखाद्या व्यक्तीचा स्किनचा कलर गोरा आहे म्हणजे तो व्यक्ती गोरा असू शकतो का? वी कॅनॉट से लाईक दॅट. If you see someone who is having white skin tone, you cannot say that that person is a beautiful person. Beauty is not related to the tone of the skin. It is there on your face. It is on the structure of the face. It is on the structure of the bone. Okay? Tar saundarya hai fakt rangavarun thagu naka ani hushari hi bhashevarun thagu naka. So this is what I wanted to tell you regarding two misconceptions. Now I want to shift back to language, especially English language. There is one principle, one basic principle is there. Language is one area of study which can be learned by anybody. Language hi kutlihi vyakti shiku shakte kutlyahi vayamade. Do you know something? Do you know Socrates? We call him in Marathi as Socrates. So Socrates was a very well known philosopher from Greek. And do you know what he said? He said that when you grow older, your memory starts fading away. So to reactivate your memory, to reactivate your brain, what you can do is that you can learn a new language at, say, at old period.
when you grow older, maybe you turn 60, 50 years of age, 70 years of age, at that time you start learning a new language that will create a boost, that will create a mental stability, that will help your memory to be even more powerful. So this is something which was told by Socrates. He was a great Greek philosopher. So you come to know about the power of language. Language is something which can be learned by anybody. Even I can learn any language. I am fluent in English, so I may learn Portuguese, I may learn Spanish, I may learn Greek. I can learn any language. It depends upon people to people. What language do you want to learn? So you can learn any language at any period of time. If you want to learn English, you can learn English at any period of time, at any moment of time. It's not like you can learn like English only in schools and colleges. You can learn it anywhere. You can learn it in your home. You can learn it when you are a teenager. You can learn it when you are a younger person. You can learn it when you are an older person. You can learn it anywhere at any period of time. So language ही अशी गोष्ट आहे जी कुठलीही व्यक्ती कधीही शिकू शकते आणि त्याच्यामध्ये अत्यंत तज्ज्ञ होऊ शकते. So you keep that thing in mind. The second thing which I want to talk about is which is the most difficult language. Again, this has got no unique answer. There is no language, there is not even a single language which is difficult. Every single language is simple if you try. If I don't try, even Marathi is difficult to me. But if I try, even Chinese is also simple to me. तुम्हाला कुठलीही लँग्वेज किंवा जगामध्ये तुम्ही मला असं म्हटलं की कोणती लँग्वेज सगळ्यात डिफिकल्ट आहे, तर जगामध्ये कुठलीही लँग्वेज डिफिकल्ट नाही जर तुम्ही त्याचा अभ्यास केला तर. जर तुम्ही अभ्यासच केला नाही लँग्वेजचा तर तुम्हाला मराठी सुद्धा अवघड वाटेल. सो मार्क माय वर्ड, इफ यू डोंट स्टडी एव्हरी लँग्वेज इज अ डिफिकल्ट लँग्वेज टू यू, बट if you don't study, every language is difficult to you, but if you study, every single language is simple to you and you can learn many languages. Do you know P.V. Narasimha Rao? He was the Prime Minister of India. He knew more than 16 languages. So there are people who know many languages. Shivaji Maharaj, he knew more than 6 languages. Sambhaji Maharaj, the son of Shivaji Raja, he knew more than 10 languages at that time. Can you imagine? And here, I know only Marathi, I know only Hindi, and I want to learn English. So you need to have fluency over only 3 languages. If Shivaji Maharaj can learn 6 languages, 8 languages, if Sambhaji Maharaj can learn 8 languages, 10 languages, why can't you learn 3 languages? It's very simple. You need proper guidance, you need proper path. So there is no language which is difficult. Every single language is simple, provided that you study honestly under a proper guidance, I can say like that. Now there are some classes throughout Maharashtra, throughout India, where people I'll stand up and I will talk the rest of the part. Throughout Maharashtra we have got many classes, throughout India we have got many classes where the teachers claim that you can learn English within 45 days. So they have got a caption: you come here and learn language within 45 days. This is cheating. This is absolutely cheating. If there is a person who can teach you language within 45 days, I challenge you that person who is teaching you language within 45 days, he will get Nobel Award. जर तुम्हाला असं कोणी म्हणत असेल की मी तुम्हाला 45 डेज मध्ये 45 दिवसांच्या मध्ये इंग्लिश शिकवतो, तर त्या माणसाला नोबेल अवॉर्ड मिळाला. सो हे फसवणूक आहे पूर्ण. लँग्वेज अशी 40 दिवसांमध्ये, 2 महिन्यामध्ये, 1 महिन्यामध्ये शिकता येत नाही. लोकांचं आयुष्य गेलं लँग्वेज शिकण्यामध्ये. मी असं म्हणेन, तुम्ही जर दररोज 1 तास खर्च केला स्पेशली इंग्लिशवरती, कारण इंग्लिश ही ऑफिशियल लँग्वेज आहे भारताची, त्याच्यामुळे तुम्हाला इंग्लिश ही शिकलीच पाहिजे. त्यामुळं मी असं म्हणेन की तुम्ही दररोज जर 1 तास दिला, इफ यू कॅन स्पेंड 1 आवर पर डे, यू कॅन लर्न इंग्लिश विदिन 1 इयर, विदिन 365 डेज, बट सर्टनली नॉट विदिन 45 डेज. 45 दिवसामध्ये काय होत नाही,
अजिबात काय होत नाही. तेव्हा अशा लोकांच्या तुम्ही नादाला लागू नका. डोंट रन आफ्टर सच पीपल हू क्लेम दॅट दे टीच इंग्लिश विदिन 45 डेज. इट इज नॉट पॉसिबल. इट इज नॉट एट ऑल पॉसिबल. देन वॉट अबाउट ग्रॅमर? शॅल वी लर्न ग्रॅमर? येस, यू नीड टू लर्न ग्रॅमर. बट वॉट वी शूड लर्न विदिन ग्रॅमर? ग्रॅमरमध्ये काय शिकायला पाहिजे आपल्याला? ग्रॅमर खूप मोठा आहे हो मॅडम. एवढी मोठी मोठी पुस्तकं आहेत, 2000 पानांची पुस्तकं आहेत, 10-12 पुस्तकं आहेत. सगळं मी वाचू शकतो का? आय कॅनॉट लर्न. आय कॅनॉट स्टडी एव्हरीथिंग. आय कॅनॉट स्टडी एव्हरीथिंग. वॉट आय शूड स्टडी, इट हॅज टू बी टोल्ड टू यू बाय युअर टीचर. त्या ग्रॅमरमध्ये तुम्हाला काय नेमकं शिकायचं आहे हे तुम्हाला सांगितलं गेलं पाहिजे. आणि ते सांगायचं काम मी तुम्हाला आता करणार आहे, ग्रॅमरमधलं तुम्हाला काय नेमकं शिकायचं आहे. त्याच्यानंतर जर तुम्हाला इंग्लिशमध्ये बोलायचं असेल तर काही गोष्टींची गरज असते. त्यापैकी काही गोष्टी तुम्हाला मी सांगतो. तुम्हाला व्होकॅबलरी लागेल. यू नीड टू लर्न न्यू वर्ड्स. यू नीड टू नो फिलर्स. फिलर्स ही अतिशय महत्वाची कन्सेप्ट आहे बरं का, फिलर्स. पण तुम्हाला मी आता इमिजिएटली सांगू शकत नाही की व्हॉट इज द मीनिंग ऑफ फिलर्स. सो इफ यू वॉन्ट टू स्पीक फ्लुएंटली जस्ट लाईक द वे अमेरिकन स्पीक, ब्रिटिश पीपल स्पीक, देन यू नीड टू नो फिलर्स. फिलर्स इज अ व्हेरी व्हेरी बिग कन्सेप्ट. सो यू नीड टू नो फिलर्स. फिलर्स, लिसन टू मी, फिलर्स. फिलर्स यू नीड टू नो. Vocabulary you need to know. And there is one more important term, that is phrases. There are 100 phrases in English which are commonly used. Even if you master those 100 phrases, you will sound like a native speaker of English language. Phrases नावाचे एक अत्यंत महत्त्वाची कन्सेप्ट आहे. 100 phrases आहेत जवळपास. त्याच्यापेक्षा जास्त असतील, पण तुम्ही 100 जरी मास्टर केला तर तुम्ही अतिशय फ्लुएंट इंग्लिश बोलू शकता. 100 म्हणतोय मी फक्त, 100. त्याच्यानंतर फिलर्स नावाचे एक कन्सेप्ट आहे. फिलर्स मी तुम्हाला सांगितलं मगाशी, ते तुम्हाला आले पाहिजेत. आणि व्होकॅबलरी तुम्हाला आली पाहिजे. याच्याबद्दल तुम्हाला जास्त तुमचे सर सांगतील. आणि हे सगळं तुम्हाला करायचं आहे मोठ्यानं. तुम्हाला इंग्लिश चांगलं बोलायचं असेल तर तुम्हाला मोठ्यानं बोलावं लागेल. तुम्हाला बोलता येत नसेल तर फक्त एक पेपर घ्या, एक न्यूज पेपर घ्या, एक मॅगझिन घ्या आणि ते मॅगझिन तुम्ही मोठ्यानं वाचायला चालू करा. मोठ्यानं वाचायला चालू करा. मोठ्यानं वाचलं की काय होतं की शब्दांचा उच्चार जो आहे तो आपल्या कानामध्ये पडतो आणि आपल्या कानामध्ये ते आवाज जाऊ लागतात. आणि कानामध्ये तो आवाज गेला की त्या शब्दांचं कनेक्शन आपल्या मेंदूवरती होतं. बऱ्याचशा वेळेला आपल्याला काही इंग्लिश शब्द नीट बोलता येत नाहीत. का बोलता येत नाही? प्रॅक्टिस नसते, त्याचं कनेक्शन होत नाही नीट मेंदूशी. त्यामुळे मोठ्यानं बोला. एक 10-15 मिनिटं तुम्ही मोठ्यानं फक्त बोलत राहा किंवा बोलता येत नसेल तर नुसतं वाचत जाऊ. एवढ्या गोष्टी तुम्ही करू शकता. तर मला बरंचसं बोलायचं आहे पण मी सगळ्या गोष्टी बोलू शकत नाही. ग्रॅमरमधल्या काय गोष्टी तुम्हाला शिकल्या पाहिजेत, त्या ग्रॅमरमधल्या ज्या गोष्टी आहेत, 7 गोष्टी मला माहिती आहेत, त्या तुम्हाला मी सांगतो. गो इन युअर होम, टेक अ बुक, बाय अ बुक अँड मास्टर दीज 7 पॉईंट रिगार्डिंग ग्रॅमर. पहिला पॉईंट आहे कनेक्टर्स. यू नीड टू नो कनेक्टर्स. सेकंड पॉईंट मॉडल्स. थर्ड पॉईंट कंडिशनर्स. फोर्थ पॉईंट इन्फिनिटिव्स. फिफ्थ पॉईंट जिरंड्स. सिक्स्थ पॉईंट पार्टिसिपल्स. आणि 7th पॉईंट प्रोनाउन्स अँड इट्स 30 फ्रेंड्स. प्रोनाउन्स 7 आहेत, बेसिक प्रोनाउन्स आय वी यू यू हे तुम्हाला माहिती आहेत. पण यांचे 7 भाऊ, यांचे 30 भाऊ आहेत. 30 फ्रेंड्स, 30 ब्रदर्स हे तुम्हाला माहितच नाही. आय वी यू यू हे कोण पण शिकवेल हो, पण ह्या आय वी यू यू ही शीट देचे 30 भाऊ जे आहेत ह्याची मला पहिला तुम्ही माहिती सांगा. तर ती तुम्ही माहिती शिकून घेतली पाहिजे. ते तुम्ही शिकून घेतलं पाहिजे. कनेक्टर्स आले पाहिजेत, मॉडल्स आले पाहिजेत, कंडिशनर्स आल्या पाहिजेत, इन्फिनिटिव्स आले पाहिजेत, जिरंड्स आले पाहिजेत, पार्टिसिपल्स आले पाहिजेत आणि प्रोनाउन सुद्धा आले पाहिजेत तुम्हाला. तर एवढे जर तुम्ही ग्रॅमर पार्ट शिकला आणि याला जर तुम्ही जोड दिली व्होकॅब्युलरीची, फिलर्सची आणि फ्रेजेसची, आणि हे सगळं तुम्ही मोठ्याने बोलायला चालू केला किंवा वाचायला चालू केला, 100% एक वर्षामध्ये दररोज 1 तास दिला तर तुम्ही फ्लुएंट बोलू शकता. हे माझं वाक्य तुम्ही लिहून घ्या. अजिबात अवघड नाही आहे, एकदम सोपं आहे. ओके मित्रांनो, हा कागद मी आता बाजूला ठेवतो. मला आता दुसरं काही सांगायचं आहे तुम्हाला. आय वॉन्ट टू टेल यू समथिंग व्हेरी डिफरंट. ओके, घाबरून जाऊ नका. लँग्वेज आहे, लँग्वेज ही तुम्हाला शिकायची आहे. लँग्वेज तुम्हाला घाबरली पाहिजे, तुम्ही लँग्वेजला घाबरू नका. भारतामध्ये इंग्लिश शिवाय पर्याय नाही. कोर्टाची लँग्वेज कुठली आहे ऑफिशियल? इंग्लिश आहे. भारताची कुठली लँग्वेज ऑफिशियल आहे? इंग्लिश आहे. मेट्रो सिटीजमध्ये काय बोललं जातं? इंग्लिश बोललं जातं. मोठमोठे सेलिब्रिटीज जे आहेत ते कोणत्या भाषेमध्ये बोलतात? इंग्लिशमध्ये बोलतात. प्रगती करायची असेल तर काय आलं पाहिजे? इंग्लिश आलं पाहिजे. भारतामध्ये इंग्रजीचं खूप महत्त्व आहे. इंग्रजी तुम्हाला आलीच पाहिजे, तुम्हाला त्याशिवाय पर्याय नाही आहे.
पण तुम्ही जर बाहेरच्या कंट्रीजमध्ये गेला, ब्राझीलमध्ये गेला, पोर्चुगीजमध्ये गेला, पोर्तुगालमध्ये गेला, अर्जेंटिनामध्ये गेला, लॅटिन अमेरिकामध्ये गेला, रशियामध्ये गेला, चायनामध्ये गेला, तिथल्या लोकांना इंग्रजीचं एवढं आकर्षण नाही आहे, तिथं ती लँग्वेज ऑफिशियल नाहीच आहे. पण भारतावरती राज्य केलं होतं ब्रिटिश लोकांनी 150 वर्ष, त्यामुळं त्यांचा प्रभाव आपल्यावरती खूप आहे. त्यांची लँग्वेज इंग्लिश होती ना, त्यामुळं आपल्याला इंग्रजीचं जास्त आकर्षण आहे आणि आपण ती लँग्वेज स्वीकारलेली आहे. तुम्हाला माहिती आहे मित्रांनो, गोव्यावरती ब्रिटिश लोकांचं राज्य नव्हतं. गोव्यावरती राज्य कुणाचं होतं? पोर्तुगालचं होतं. पोर्तुगाल नावाच्या कंट्रीचं होतं आणि पोर्तुगालची ऑफिशियल लँग्वेज कोणती होती? पोर्चुगीज होती. त्यामुळे गोव्यामध्ये इंग्रजीपेक्षा पोर्तुगीज बोलणारे लोक जास्त आहेत, कारण तिथं राज्य कोणी केलं होतं? पोर्तुगालनं केलं होतं. पॉंडिचेरीमध्ये कुणाचं राज्य होतं? फ्रेंच लोकांचं होतं. त्यामुळे पॉंडिचेरीमध्ये इंग्रजीपेक्षा फ्रेंच जास्त बोलली जातं. तर हे बदलत राहतं. आपल्या भारतावरती राज्य कोणी केलं होतं? ब्रिटिश लोकांनी केलं होतं. त्यांची लँग्वेज कुठली होती? इंग्लिश होती. त्यामुळे भारतावरती इंग्रजीचा प्रभाव फार मोठ्या प्रमाणामध्ये. ब्राझीलवरती राज्य कोणी केलं होतं? पोर्तुगालने केलं होतं. त्यामुळे ब्राझीलची लँग्वेज कोणती आहे? पोर्चुगीज लँग्वेज आहे. अर्जेंटिनावरती राज्य कोणी केलं होतं? स्पेननं केलं होतं. त्यामुळे त्यांची लँग्वेज कुठली आहे? स्पॅनिश आहे. त्यामुळे ज्या देशानं तुमच्यावरती राज्य केलं त्या देशाची भाषा आपण ऑफिशियल भाषा म्हणून स्वीकारलेली आहे. भारतामध्ये इंग्रजी तुम्हाला आलंच पाहिजे. तुम्ही घाबरून जाऊ नका. इंग्रजीमध्ये अत्यंत उत्कृष्ट साहित्य आहे, पुस्तकं आहेत, ज्याचा तुम्ही अभ्यास करू शकता. तुम्हाला एक वेगळा आनंद मिळू शकतो, एक कॉन्फिडन्स मिळू शकतो. आणि इंग्रजी आल्यामुळं कुठलाही व्यक्ती काय ना काहीतरी करू शकतो, जॉब मिळू शकतो. त्यामुळे भारतामध्ये राहायचं असेल तर तुम्हाला 3 लँग्वेज आल्याच पाहिजेत. एक आहे तुमची मदर टंग, मग ती कुठलीही असेल. माझी मदर टंग मराठी आहे, त्यामुळे मला मराठी येणारच. भारताची राष्ट्रीय भाषा कुठली आहे? हिंदी आहे, ती पण मला येते. आणि फक्त मला एक लँग्वेज शिकायची आहे. ती लँग्वेज कुठली शिकणार मी? इंग्लिश शिकणार आहे. इतकं जरी तुम्ही केलं तर तुमचा फार मोठा विजय होईल, तुमची प्रगती होईल. तुम्हाला जवळपास मी 20-22 मिनिटं खूप त्रास दिला, त्याबद्दल माफी मागतो आणि हा व्हिडिओ संपवतो. थँक्यू.